गोवा राज्यात अनेक ड्रग्ज तस्करीच्या घटना उघडकीस येतात. नुकतंच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या गोवा विभागानं ड्रग्ज तस्करी प्रकरणी गुरुवारी रात्री दाबोळी विमानतळावर कस्टम अधिकाऱ्यांच्या मदतीनं छापा टाकून सॅम्युअल या केनियन नागरिकाला अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास 1 किलो कोकेन जप्त केलंय. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुमारे 5 कोटी इतकी आहे. या प्रकरणाचा तपास करतानाच एनसीबीच्या दिल्लीतल्या पथकानं जेम्स इसी या नायजेरियनलाही अटक केली आहे. दाबोळी विमानतळावरच्या तपासणीवेळी कस्टम अधिकाऱ्यांनी संशयावरून केनियन नागरिकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याच्या साथीदारालाही पकडण्यात आलंय. सॅम्युअलची चौकशी केली असता त्यानं हे कोकेन दिल्लीतल्या एका नायजेरियनला देण्यासाठी आणलं होतं असं समजतंय. त्यामुळे एनसीबीच्या दिल्लीतल्या शाखेला याची माहिती देण्यात आली. त्यानंतर दिल्ली विमानतळावर सॅम्युअलच्या प्रतीक्षेत असलेल्या नायजेरियनचा शोध सुरू केला. एनसीबीनं कोकेन साठा दिल्लीत पोहोचण्याआधीच सॅम्युअलला ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्याच्याच मदतीनं जेम्स इसी याला अटक केली आहे. हे ड्रग्जचं आंतरराष्ट्रीय जाळं असल्यानं चौकशी सुरू करण्यात आली आहे.